सो हेलो डियर स्टुडंट्स, वेलकम टू इम्पल्स बॅच. मुलांना इम्पल्स 2.0 चा जर्नी आज आपण इथे स्टार्ट करतोय. आपला पहिला दिवस आहे पहा 12वीच्या प्रिपरेशनचा. तुमच्यासाठी आणि आमच्यासाठी दोघांसाठी पण हा नक्कीच स्पेशल डे असणार आहे पहा. पारे जर्नी खूप मोठा असणार आहे. 14 ते 15 महिने तुम्ही कन्सिडर करून चालाल. कोविड आहे, प्रोजेक्शन माहिती नाही आपल्याला की एक्झाम कधी होणार आहे. बोर्डची एक्झाम, त्याच्यानंतर MHTCET एक्झामिनेशन, कशाची काहीच आयडिया नाही. बट ठीक आहे, जर्नी तर स्टार्ट करायला लागणार आहे, प्रिपरेशन तर स्टार्ट करायला लागणार आहे, हे तर कन्सिडर करून चाला तुम्ही. बस इथे तुम्ही लूज नका पडू. पण भीती याची वाटते ना की एकतर ऑनलाईन लर्निंग आहे आणि इतका मोठा जर्नी असतो, ओके, तर इथे हरवण्याचे चान्सेस खूप जास्त आहेत. आता हरवण्याचे चान्सेस म्हणजे काय, मला असं म्हणायचं आहे पहा की स्टार्ट सर्वांचा चांगला होत असतो. पहिला महिना, दुसरा महिना, ज्या कोर्समध्ये बेसिकली ज्या काही गोष्टी तुम्हाला सांगण्यात येतात त्या तुम्ही एकदम व्यवस्थित फॉलो करत राहता. पण मधातच एक असा तुमचा फेज येतो की तिथे तुम्ही अभ्यास करणेच सोडून देता. भले खूप सारे रिझन असू शकतात त्याच्यामध्ये, नाही का, बट असा फेज येत असतो. जनरली एव्हरी इयर आम्ही असे मुलं पाहिलेले आहेत की स्टार्ट चांगला केलेला असतो बट एंड चांगला नाही होत, नाही का. एंड चांगला होणं हे महत्त्वाचं आहे. स्टार्टमध्ये थोडीशी खराबी जरी असेल ना तरी चालून घेऊ आपण, बट एंड चांगला झाला पाहिजे. ओके, हायलाईट करा प्लीज हा स्टेटमेंट मुलांना. एंड चांगला झाला पाहिजे. तर जसं मी बोललं की भीती याचीच वाटते की यार म्हणजे या पूर्ण जर्नीमध्ये तुम्ही हरवून नको जायला, बरोबर. आणि स्पेशली हे तर ऑनलाईन लर्निंगमुळे असणार, नाही का, कारण की आम्ही तिथे तुमच्यासोबत नाही येत. ओके, पर्सनल लेवलवरती कम्युनिकेशन नाही होतं, फिजिकली तुम्ही आम्हाला पाहू नाही शकत. तर एक हा ड्रॉबॅक आहे पहा, नाही का, की यार थोडंसं होल्ड कमी राहतं. पण ॲडव्हान्टेजेस पण तितकेच आहेत ऑनलाईनचे. ओके, हळूहळू तुम्हाला ते समजतीलच. आज काही बेसिकली त्याच्यावरती बोलायला नाही आलेलो आहे मी इथे. सांगायचं मला इतकंच आहे की बिलकुल पूर्ण अख्ख्या कोर्समध्ये तुम्हाला लूज नाही पडायचं. आणखीन काही गोष्टी सांगतोय पहा, जसं की पहिला जो फर्स्ट मंथ जो आहे ना रे, ओके, हे पूर्णपणे फ्री असेल यार. म्हणजे फर्स्ट मंथमध्ये तुम्हाला एनरोल करण्याची गरज नाही, म्हणजे कंपल्सरी नाही आहे. आता ज्यांना इम्पल्स पुराण्या इम्पल्सचा रिव्ह्यू वगैरे माहिती आहे, जे की कम्फर्टेबल असतील समजा, नाही का, या पूर्ण स्टाफशी, या पूर्ण टीमशी, या पूर्ण कंटेंटशी, त्यांनी एनरोल केलं तरी काही हरकत नाही आहे. पण असे पण खूप सारे स्टुडंट्स आहेत जे की नवीन आहेत. मला असं वाटतं की त्यांनी एक्सपिरियन्स केलं पाहिजे, नाही का. मेन तर काय आहे की आम्हाला माहिती आहे की बेसिकली आम्ही चांगला कंटेंटच देणार आहे, ओके, बट तो तुम्हाला सूट होतो की नाही, तो तुम्हाला समजतो की नाही, तर ही गोष्ट थोडीशी जास्त इम्पॉर्टंट आहे, बरोबर ना. सो त्यासाठी मला असं वाटतं की एक महिना यार मोर दॅन इनफ आहे, नाही का. एक महिना तुम्ही रेग्युलर बेसिसवरती आम्ही जे सांगतोय त्या गोष्टी फॉलो करत राहा. बघा, रिझल्ट जर का तुम्हाला चांगला वाटत असेल देन तुम्हाला इथे एनरोल करायचं. यस स्टुडंट्स, आणखीन काही गोष्टी मला नक्कीच सांगायला आवडतील इथे. फर्स्ट डे तर काही गोष्टी फॉलो करायच्यात आपल्याला, नाही का, कम्प्लीट 2 इयर्स. त्यातली एक गोष्ट बेसिकली मी तुम्हाला इथे एक्सप्लेन करून सांगतोय पहा. असं समजा यार की एक 100 मार्कचा बेसिकली हा एक सेट आहे, नाही का, म्हणजे 100 मार्क पाडण्यासाठी, नाही का, काय काय करायला लागतं थोडंसं एक बेसिक सांगतो मी तुम्हाला. खूप काही डिटेलमध्ये नाही सांगणार आहे, ओके, बट पहा ना, आता तुम्ही स्टार्ट केलेलं आहे तर तुम्हाला थोडंसं गायडन्स द्यायला लागेल, थोडंसं एक वे दाखवायला लागेल की यार या डायरेक्शनमध्ये आपल्याला जायचं असतं. आता हळूहळू असे व्हिडिओज ना रेग्युलर इंटरव्हलवरती येत राहतील, ओके, बट आता हा कशाबद्दल व्हिडिओ आहे माहिती का, तर 100 मार्क्स ज्यावेळेस तुम्हाला स्कोअर करायचे असतात कोणताही सब्जेक्ट, फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथ्स, बायोलॉजी, जो काही असेल, 100 मार्क्सचा सब्जेक्ट आहे का बोर्डसाठी. इव्हन एंट्रन्स एक्झामिनेशनसाठी पण तुम्ही असं कन्सिडर करा, मॅथमॅटिक्सचं 100 मार्क्स असतं, फिजिक्स 50, केमिस्ट्री 50. सो आउट ऑफ मार्क्स स्कोअर करायचं जर का असेल यार, ओके, तर पहिला जो प्रोसेस असतो ना, ओके, तो फर्स्ट प्रोसेस असतो पहा लेक्चर्स. लेक्चर चांगले डिलिव्हर झाले पाहिजे, कंटेंट व्यवस्थित असलं पाहिजे. लेक्चर चांगले डिलिव्हर झाले पाहिजे म्हणजे थोडंसं प्रेझेंटेशन इधर उधर चालतं, बट कंटेंट चांगला असला पाहिजे आणि हा तुम्ही पाहिला पाहिजे व्यवस्थित, नाही का. तर इथे तुमचं बेसिकली 20-25% कव्हर होऊन जातं, इथेच कव्हर होऊन जातं. म्हणजे ज्यावेळेस तुम्ही तो लेक्चर पूर्ण पाहता ना, ओके, 20% गोष्टी तुम्ही तिथेच गेन करताय. भले तुम्हाला लेक्चरमधलं सर्व समजलं, बरं, 20% म्हणजे काय म्हणतो मी, मार्क्स पॉईंट ऑफ व्ह्यू बोलतोय. फक्त लेक्चर पाहिलं आणि डायरेक्टली एक्झाम जर का तुम्ही द्याल, ओके, मी असं इथे क्लेम करतोय, थोडंसं चुकीचं पण असू शकतंय, बट 20% स्कोअर तुमचा होऊ शकतो तिथे, बरोबर. आता यानंतर तुम्ही काय केलं पाहिजे मी तुम्हाला सांगतोय पहा. जो तुम्ही लेक्चर पाहिलेला असतो ना त्याचे तुम्ही नोट्स काढले पाहिजे. सेकंड स्टेप आहे पहा नोट्स. जो काही कंटेंट पाहिलेला असतो आपण त्याचे प्रॉपर हँड रिटन नोट्स पाहिजे, तुम्ही काढले पाहिजे तुमच्या नोटबुकमध्ये, नाही का. तर ही जर का गोष्ट कराल ना, आणखीन तुमचे बेसिकली 20 मार्क्स ॲड होतात किंवा 20% जो काही मार्क्सचा पोर्शन आहे तो तुमचा तिथे ॲड होत असतो. लेक्चर पाहायचे, नोट्स काढायचे, या गोष्टी विसरू नका बरं. किती पण ते कंटाळवाने वाटलं ना, ओके, हे एंडपर्यंत असंच फॉलो करायचं. हे प्लीज तुम्ही इथे समजून घ्या.
पहा आता तिसरा पॉईंट काय मी तुम्हाला सांगतो पहा, थोडंसं प्रॅक्टिस. ओके, आता बऱ्याच वेळी काय होतं माहिती का, मुलांना असं वाटतं की यार फक्त लेक्चर पाहिला म्हणजे अभ्यास झाला, किंवा लेक्चर पाहिलं नोट्स काढलं म्हणजे संपला विषय, नाही का, असं वाटायला लागतं. हे 10th पर्यंत ठीक होतं अरे, बट 11th-12th तुम्हाला सिलेबस माहिती असेल की केवढा मोठा सिलेबस आहे, आणि इतका मोठा सिलेबस ज्यावेळेस आपल्याला कव्हर करायचं असतं. ओके, तर खूप भयानक गोष्टी करायला लागतात, म्हणजे इतकं एफर्ट्स मारायला लागतात ना, कारण की असे खूप एफर्ट्स मारणारे असे खूप स्टुडंट्स आहेत, त्यांच्यासोबत तुमचं कॉम्पिटिशन आहे. सो बाय डिफॉल्ट कन्सिडर करा की यार तुम्हाला पण एफर्ट्स मारायचे. म्हणजे हे प्रॅक्टिस म्हणजे एफर्ट्स बोलतो मी, जितकं प्रॅक्टिस कराल तितकं चांगलं यार. बरोबर, पहिला झाला पॉईंट लेक्चर, त्याच्यानंतर नोट्स बनवायचे लेक्चरचे. थर्ड पॉईंट आहे प्रॅक्टिस, जे काही कंटेंट तुम्ही कव्हर केलाय त्याच्यावरती न्यूमरिकल सॉल्व्ह करत राहा, नाही का. म्हणजे एक्सरसाइजचे न्यूमरिकल सॉल्व्ह करायचे, मिसलिनियसचे करा, सॉल्व्ह न्यूमरिकल्स करा, पण बस काही ना काही प्रॅक्टिस करत राहा. फिजिक्स बद्दल सांगायचं झालं तर जो कंटेंट तुम्ही शिकला त्याच्यावरती न्यूमरिकल्स, टेक्स्टबुकच्या मागे पण न्यूमरिकल्स असतात, बरोबर ना. वेगवेगळ्या बुक्समध्ये न्यूमरिकल्स तुम्हाला मिळतील. न्यूमरिकल्स जास्तीत जास्त तुम्ही करत राहा. येस स्टुडंट्स, ज्यावेळेस तुम्ही ही पण प्रॅक्टिस करता रे, अगेन तुम्ही 20 मार्क्स लाईक तिथे ऍड करता तुमच्या पूर्ण प्रिपरेशनमध्ये. इथेपर्यंत पोहोचलोय पहा आपण, ऑलमोस्ट 60 पर्यंत पोहोचलेलो आहे. असं होऊ शकतं की इतकं केल्याने एखादा एक्स्ट्रा ऑर्डिनरी स्टुडंट असेल, मे बी तो 80 पर्यंत गेन करेल, पॉसिबल आहे. बट मी थोडंसं जनरलाइज करून सांगतोय. ओके, तर यानंतर काय असतं सांगतो मी तुम्हाला. यानंतर तुम्हाला द्यायची असते एक्झाम. पण प्रोसेस असा असतो ना, लेक्चर होतं, नोट्स काढता, प्रॅक्टिस करता, प्रॅक्टिससाठी थोडासा टाइम दिला जातो, आणि त्याच्यानंतर डेफिनेटली तो टॉपिक कव्हर झाल्यानंतर त्या टॉपिकवरती एक्झाम होते. आता ज्यावेळेस तुम्ही एक्झाम देता, एक्झामचं अनालिसिस करता, इथे पण थोडं बहुत तुमचं गेन होत असतं. बरं, एक 10 मार्क्स तुमचं लाईक गेन झालं असं तुम्ही कन्सिडर करा, कारण की एक्झाममधून आपण काय काय शिकतो पहा, हर एक एक्झाममध्ये ना थोडा काही ना काही गेन कंटिन्युअसली होत राहतो. एक्झाम दिल्याने बेसिकली तुमचं टाइम मॅनेजमेंट सुधारतं. एक्झाममध्ये पण खूप सारे क्वेश्चन्स असतात, त्या क्वेश्चनची परत प्रॅक्टिस होते. जो कोणता क्वेश्चन रॉंग असेल ना, बरोबर, त्याचं बेसिकली तुम्ही रिव्ह्यू करता, त्यातून पण थोडंसं नॉलेज ॲडिशन होतच असतं, नाही का. तुम्ही कन्सिडर करा यार, इथेपर्यंत आपण पोहोचलोय 70, म्हणजे 100 मध्ये 70 मार्कपर्यंत आपण पोहोचलोय त्या पर्टिक्युलर टॉपिकमध्ये, बरोबर. पण 100 मध्ये 100 तुम्ही डायरेक्टली पहिल्या वीकमध्ये किंवा दुसऱ्या वीकमध्ये नाही पोहोचणार आहे. म्हणजे लॉजिक तुम्हाला या 2 वीकमध्ये, मॅथमॅटिकल लॉजिक एक टॉपिक आहे मॅथमॅटिक्समधला किंवा फिजिक्समधला रोटेशनल डायनॅमिक्स, पहिल्या 2 वीकमध्ये ओके कम्प्लीट इन अँड आउट तुम्हाला रोटेशनल डायनॅमिक्स समजेल असं नसतं. एक 60-70% लाईक कव्हर होत असतं ते. बट त्याच्यानंतर ना ज्यावेळेस तुम्ही सेकंड राऊंड मारता, थर्ड राऊंड मारता, रिव्हिजनचा बोलतोय बरं मी, म्हणजे एकदा टॉपिक झाल्यानंतर परत कधी ना कधी आपण करत असतो ना तो टॉपिक, बरोबर आहे ना. मग ज्यावेळेस तुम्ही सेकंड राऊंड मारता रे, रिव्हिजनचं सेकंड राऊंड बोलतो मी, ते सेकंड राऊंड किंवा मे बी थर्ड राऊंड, बरोबर, तिथे आणखीन थोडं बहुत गेन होत राहतं, नाही का, 10-15 समथिंग असं काहीतरी % गेन होत राहतं. आणि हे असंच कंटिन्युअसली एंड पर्यंत रिव्हिजन मारायला लागतं आपल्याला, नाही का. मग हे त्याच्यानंतर एंडला काय असतं रे, मॉक टेस्ट, बरोबर ना, त्याच्यानंतर प्रॉपर टाइम टू टाइम रिव्हिजन अगेन. हे पहा, हे सेकंड टाइम रिव्हिजन इथे झालं, ठीक आहे. ओके, ज्यावेळेस आपण 2-3 महिन्यानंतर पहिला 3-4 टॉपिक्सचे जे क्लब करून टेस्ट घेऊ ना, त्याच्यामध्ये थोडंफार हा अचीव करू शकाल तुम्ही हा स्टेज. पण त्याच्यानंतरचा जो प्रोसेस असतो किंवा शेवटचे 10-15 मार्क्स जे वाढवायचे असतात ना, तर ते थोडेसे डिफिकल्ट असतात. म्हणजे हे डिपेंड करतं किती कॉन्सेप्च्युअल तुम्ही स्टडी केला. कॉन्सेप्टवरती पण खूप डिपेंड करतं बरं. कारण तुम्ही पहा, हे 70+15 कराल तर 85, ठीक आहे यार 85, पण नंतरचे मार्क्स वाढवणं हे खूप जास्त लाईक ट्रिकी टास्क आहे. त्याच्यामध्ये ना तुमचा स्पीड पण असला पाहिजे चांगला. पहा ना, 85 वरतून 100 जायचं असेल ना, स्पीड पण मॅटर करतो एंट्रन्स एक्झामिनेशनमध्ये. ते प्रॅक्टिस नाही होतं. जितकं प्रॅक्टिस कराल तितका स्पीड वाढत राहतो. जितक्या या सर्व गोष्टी परत कराल ना, तितकं तो ऑटोमॅटिकली वाढत जातो. मॉक टेस्ट असतात, म्हणजे खूप साऱ्या गोष्टी आहेत यार. आता जास्त काही या पोर्शनवरती बोललं नाही पाहिजे, बिकॉज या पूर्ण प्रोसेसमध्ये तुम्हाला समजून जाईल एंडला, नाही का, की कसे मार्क्स नंतर वाढतात. तर पहा, मला सांगायचं हे आहे यार, की हे सांगण्याचा उद्देश काय ॲक्च्युली, की मला तुम्हाला हे सांगायचं की या गोष्टी तुम्ही प्लीज फॉलो करा, नाही का. पहिला दिवस आहे आपला, सर्वांनी हे फॉलो करायचं, नाही का. एंडपर्यंत फॉलो करायचं, असं नाही की फक्त पहिल्या महिन्यामध्ये फॉलो करायचं किंवा पहिल्या दिवशी फॉलो करायचं. एंडपर्यंत हे तुम्हाला फॉलो करायचं. लेक्चर, नोट्स, प्रॅक्टिस, देन एक्झाम, देन त्याच्यानंतर रिव्हिजन, टाइम टू टाइम रिव्हिजन, या गोष्टी कंटिन्युअसली हर एक टॉपिक सोबत करायचं, हर एक सब्जेक्ट सोबत करायचं. इतकं करायला ना मला नाही वाटत यार की कोणी तुम्हाला रोखू शकेल. तर मुलांना कंटेंटबद्दल बोलूया आपण आता इथे थोडंसं. कोर्समध्ये 100% जर का तुम्हाला MHTCET एक्झामिनेशनमध्ये स्कोर करायचं असेल ना रे, तर 100% आम्ही इथे गॅरंटी देतोय की 100% कंटेंट तुम्हाला या कोर्समधून मिळणार आहे.
ओके, नक्कीच आम्ही तुम्हाला इथे ॲश्युअर करतोय की हा कंटेंट तुम्हाला इथे मिळणार आहे. याच्यावरती क्रॉस क्वेश्चन नाही होऊ शकत. मी आधीच सांगतो, तुम्ही हवं तर क्रॉस क्वेश्चन याच्यावरती करा की यार इथे लाइटिंग रिफ्लेक्शन आहे, दिसत नाहीये, किंवा मे बी टीचिंग समजत नाहीये, ओके, व्यवस्थित शिकवत नाही हा, किंवा मे बी स्क्रीनवरती टीचिंग चालू आहे, मे बी तो थोडंसं कम्फर्टेबल नसेल तुम्हाला. या सर्व गोष्टी आम्ही इथे ॲक्सेप्ट करू, बाकी सर्व. बट ना क्वेश्चन याच्यावरती कधीच नाही होऊ शकत, कारण की हा बेसिकली कोर्सचा बेसिकच हा आहे यार. म्हणजे बॅच ज्यावेळेस सुरू करायची असते, काहीतरी ठरवून सुरू करत असतो ना आपण, याच्यामध्ये लाईक चीटिंग कधीच नाही होणार आहे, हे मी तुम्हाला इथे ॲश्युरन्स देतोय. तर बाहेर जसं आम्ही तुम्हाला सांगतोय की हे तुम्हाला मिळणार आहे, तर आम्हाला पण तुमच्याकडून काही एक्सपेक्टेशन आहेत, तुमच्याकडून आम्हाला एफर्ट्स पाहिजेत, नाही का. कारण की आम्हाला पण खूप चांगले रिझल्ट्स डिलिव्हर करायला नक्कीच आवडतील, कारण की हा जो कम्प्लीट जर्नी येणार आहे, मी म्हणलं होतं ना स्टार्टिंगमध्ये की एंड चांगला झाला पाहिजे. एंड केव्हा चांगला होत असतो, जेव्हा तुम्ही तुमचे पॅरेंट्स सॅटिस्फाईड असेल तुमच्या रिझल्ट्सवरतून, आणि ज्यावेळेस तुम्ही सॅटिस्फाईड असाल ना, ओके, त्यावेळेस आमचा पण एंड चांगला होईल, किंवा या बॅचचा पण एंड चांगला होईल. तर एंड चांगला असणं हे महत्त्वाचं आहे. तर त्या पॉईंट ऑफ व्ह्यूनी थोडंसं रिक्वेस्ट करतोय की एफर्ट्स मारा, फाईट मारा, बरोबर, एंडपर्यंत फाईट मारा, आणि कन्सिस्टंटली मारा. कुठे गॅप नाही पडला पाहिजे, या गोष्टीवरती पण थोडंसं आपल्याला लक्ष द्यायचं इथं. तर ठीक आहे यार, हा झाला विषय कंटेंटबद्दल. तर आणखीन ॲज सच काही खूप जास्त तर प्रिपेअर नव्हतं केलं पहा मी हा सेशन. जस्ट आपला हा फर्स्ट डे होता, सो काही ना काही डेफिनेटली फर्स्ट डे बाय डिफॉल्ट आलंच पाहिजे तुमच्यासमोर. तर प्रिपेअर्ड नव्हतो मी, हे मी तुम्हाला इथे ॲग्री करतोय, सांगतोय. ओके, सो जे काही वाटलं थोडं बहुत गोष्टी मी तुम्हाला इथे सांगितल्या. तर आता मी तुम्हाला टास्क देतोय पहा. तुम्ही ॲप्लिकेशनवरती जर का जाल तर तुम्हाला असे व्हिडिओज दिसेल. आपला या वीकचा आणि पुढच्या वीकचा जो टास्क आहे तो आपला मॅथमॅटिकल लॉजिक हा टॉपिक आपण इथे कव्हर करणार आहे. पहा, मी डे वाईज तुम्हाला इथे प्लॅन देतोय. फर्स्ट लेक्चर मंडे, म्हणजे आज मंडे, ट्यूजडे, वेनसडे, थर्सडे, फ्रायडे. देन इथे सॅटर्डे मारा तुम्ही, 6 लेक्चर सॅटर्डे करा. असं नका करू की यार एकाच दिवशी सर्व बघून बसले तुम्ही, नका, असं नको व्हायला. आरामात करा. तुम्हाला ना सर्व सब्जेक्ट करायचे असतात. फिजिक्सचं पण लेक्चर करायचं, केमिस्ट्रीचं पण लेक्चर करायचं आहे, मॅथमॅटिक्सचं पण लेक्चर करायचं, त्याचे नोट्स पण काढायचे, ते व्यवस्थित प्रिपेअर पण करायचं आहे. असं नका करू की एकाच दिवशी सर्व बघत बसाल. मी तुम्हाला प्लॅन देतो ना व्यवस्थित, जितक्या गोष्टी सांगितल्या जाणार आहे बस तितकं व्यवस्थित फॉलो करा, काही प्रॉब्लेम नाही होणार. मंडे, ट्यूजडे, वेनसडे, थर्सडे, फ्रायडे, सॅटर्डे. ओके, देन संडेला ठीक आहे, संडेला पहा ऑप्शनल ठेवतोय मी तुम्हाला. इन केस जर का इथेपर्यंत पोहोचलं नाही तर संडे पण यूज करा यातला हा कंटेंट कव्हर करण्यासाठी. देन अगेन नेक्स्ट वीकचा मंडे, ट्यूजडे, थर्सडे, वेनसडे, सॉरी. अँड देन आता याच्यानंतर तुम्हाला इथे 9th लेक्चर दिसतोय, 10th लेक्चर दिसत नाही, बरोबर ना. तर पहा, थर्सडेला मी 10th लेक्चर घेईन. तो टेक्स्टबुकच्या मागचे जे MCQs आहेत ना, त्या MCQचा हा लेक्चर असेल, 10वा लेक्चर. त्याच्यानंतर थर्सडे नंतर गाईज हा तुम्ही फ्रायडेला मारू शकता. फ्रायडेला काय पहा, लॉजिकचे MHTCET 2020चे क्वेश्चन्स आहेत. म्हणजे कम्प्लीट लेसन प्रिपेअर झाल्यानंतर तुम्ही 2020चे क्वेश्चन्स करू शकता. एकतर हे फ्रायडेला करा, किंवा आणखीन एक लेक्चर मी इथे इंट्रोड्यूस करेन. एक मी तुम्हाला असाइनमेंट देईन 50 MCQची असाइनमेंट देईन, आणि त्या असाइनमेंटचे व्हिडिओ सोल्युशन वाला जो लेक्चर असेल ना तो या दोघांमध्ये बेसिकली प्लेस करेन. येस, आणि त्याच्यानंतर तुम्हाला MHTCETचे क्वेश्चन्स करायचे, आणि ते झाल्यानंतर आपली असणार आहे टेस्ट. येस स्टुडंट्स, तर हे टाइम टू टाइम असं फॉलो करायचं आहे. ओके, सो मी काय करीन पहा, हर एक टॉपिकला असे बेसिकली टास्क असाइन करत राहीन. याच्याने होईल काय पहा, थोडंसं होल्ड राहील म्हणजे यार तुम्हाला पण एक टार्गेट असतं नाही का, हां आज हे कव्हर करायचं, उद्या हे कव्हर करायचं. सो असं जर का असेल यार तर ते हरवण्याचे चान्सेस थोडे कमी असतात नाही का. मी जसं व्हिडिओमध्ये बोललो होतो ना स्टार्टिंगमध्ये की या पूर्ण मोठ्या जर्नीमध्ये थोडंसं हरवण्याचे चान्सेस जास्त आहेत, बरोबर. तर त्या पॉईंट ऑफ व्ह्यूने थोडंसं वर्क करतोय आपण इथे की टार्गेट देतो आपण, या दिवशी हे करायचं, त्या दिवशी ते करायचं. येस स्टुडंट्स, सो आय होप गोष्टी क्लिअर आहेत तुम्हाला. भेटूया आपण नेक्स्ट सेशनमध्ये. हा सेशन मी इथे क्लोज करतोय. ओके गाईज, बाय एव्हरीवन.